हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये. तू म्हणाल असाल आज एवढा एनर्जी कशी आली तुझ्यामध्ये? रायगडला गेलो होतो ना, तिथं मला जायचं होतं अगोदरपासूनच. आणि तिथं गेल्यानंतर अशी जी एनर्जी आली ना, अजून आहे माझ्यामध्ये टिकून. खूप मजा आली तिथं. आणि मी पुढच्या वर्षी सुद्धा तिथे जाईन असं मनात आहे माझ्या. बघू, पुढच्या वर्षी जाईन हे नक्की आहे. मी उशीर होईल नाही ते मला 9:15 वाजले. आबा आज येते सोडायला, जातो लवकर. चला जाऊया मग. पूर्ण 1 तारखेचा ब्लॉग अपलोड केलाय. ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी बघून घ्या. आणि मित्रांनो थोडंसं तुम्ही सुद्धा बघून घ्या. कॉलेजमध्ये आलोय आता, क्लासरूममध्ये चाललोय. 11 वाजले. ते बघू कोण आहे का क्लासरूममध्ये, शिक्षक आलेत का. तर मित्रांनो, हे आहे आमचं कॉलेज आणि हा आहे ब्लॉगर. आणि ती बघा पोरं अभ्यास करायला ऑफ तास पडलाय. काही काम नाही, पोरासनी दंगा करत बसली ती. त्याने दिली तवा प्रीतम कोणचं काढलंच काय रॅप? नाही आहे की रॅप आहे. काय आहे की रॅप आहे तस. प्रॅक्टिकल सुरू झाले, कॉलेज सुरू झाले. आज सी प्रोग्रामचं प्रॅक्टिकल होतं, पण मॅडम नव्हते आलं. आम्ही जो प्रोग्राम होता तो केला. परत आलो लवकर. आज स्टँडकडे चालू आहे आता, विटा स्टँडवर. बघू एस.टी. असेल का या टायमिंगला. 4 वाजले जात. भेटली तर चांगलं आहे, लवकर जायला. निघाली पण एस.टी. जाऊन दिलं नाही त्यांना लागा. संभाजीनगर मिरजला चालले. मग ही कशाला दोघं घुसले ती? अय तुमचं काय का? काय तिथं काय लिहिलं नाही, ह्याच्यावर लिहिलं नाही का? मिरज झालंय. मिरज कुठं माहित आहे? अरे इकडे मिरजच्या पुलाखाली 3 मिनिटांना गाडी खाली गावला. एसटी कुठे चाललंय बघ पहिल्यांदा. मग कुठं बस? हे तर खायच कशाला निघाले बसायला. ह्याला घेऊन जाऊ कुठं जाणार? सांगलीच्या पुढे मिरज आहे का? काय तर खायला पाहुणं म्हणते बरं. हो हे म्हणतोय पैसे ऑनलाईन आहे का तुझ्याकडे? ऑनलाईन 5 रुपये जाऊ द्या. मी अल्पेक्षा गद्दार आहे. गुरुवारी तरी मी तुला करायला. अरे गर्दी नसती, एवढी गर्दी नसते. आज गर्दी कशी आहे? या पासून पाय गर्दी होती बघ. तुला म्हणे काय तर हा विषय. आणि उद्या गुरुवारी 100%. अरे याडे गर्दी डाबा घेऊन येणार, 5 थ्री डाबा घेऊन येणार. आणि हे तर पडायचं मग. यात एकात शिरा, दुसऱ्यात पण शिरा, तिसऱ्यात पण शिरा. शिरात काय दिसता सगळ्याला. हॅलो हा कोण बोलत? रोहन बोलत. हॅलो किती गाडीला प्रँक केला तो काय सक्सेस नाही. आता दुसऱ्या गाडीला फोन करतोय. आता बघू तो तरी होतोय का सक्सेस. त्याला वागणार मी आहे ते बघ. तुम्हाला आवाज काढायला नाही का? उचलन झालाय गडी का? बेटा महिन्या चल चल पटापट. लय गर्दी आहे का?
चल पटापट बाबा, लय गरज आहे आज. तेच तिथं बांधव होते गर्दी चालू आहे आता, गॅरेजला चालू आहे. मागच्या सोमवारी गाडी दिली होती दुरुस्तीला, जेव्हा बारसा होता ना भाचीचा, तेव्हा माऊस बसते तेव्हा दिली होती गाडी. आज दुरुस्त झाल्या, जाण्यात चालू आहे आता. 6 वाजले आता. चांगलं झालं, उशीर झाला तर गाडी दुरुस्त झाली, नाहीतर हात करून जायचं म्हणल्यावर अजून उशीर झाला घरी जायला. आलोय गॅरेज बघू गाडी दुरुस्त झाली का नाही. झाले दुरुस्त, कुठे नाही. गाडी दुरुस्त झाली आहे, पूर्ण नव्यासारखं केलं गाडी, लाईट बीट बसून. नवीन दिसते गाडी, पहिल्यासारखी आणली होती तशी. जातो आता घरी, 6 वाजून गेले कधी. नक्की काय काय दुरुस्त केलं काय समजा ना. नवीन दिसते गाडी, जो कुठल्यावर पाठ बघेल तो वाटते नवीन घातला. टायर सगळंच वाटतं नवीन, समजा ना. आबान बटन टाकले, ही नवीन टाकले दिसले किंवा ही बाकीच पूर्ण गाडीच नवीन वाटते. हे काय वाटते नवीन साफ केले म्हणून दिसते ना नवीन, धुतले म्हणून नीट. चेंज पण केली ना, ही पण टाकलोय नवीन ना इंडिकेटर. आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. याची म्हणजे काय त्याला पूजा असेल ते मांडल्या, ते तर घ्यावं म्हणजे आठवणीत राहील. म्हणजे ते ब्लॉगच्या मध्ये मी कधी पण बघू शकतो कधी काय झालं ते. चांगलं झालं म्हणजे आठवणीत माझ्या राहते. म्हणजे ब्लॉग मध्ये बघितलं, हा त्या दिवशी मी ते केलं होतं, असं केलं होतं, तसं केलं होतं. 7 वाजले, त्या अभ्यास करतो, जर्नल लिहून घेतो. नंतर टेन्शन नाही कशाच, थोडं थोडं लिहून घ्यायचं, होईल तेवढं. इलेक्ट्रॉनिक्सचे निम्मे जर्नल लिहून झाले, बाकीचे उद्या लिहू. आणि आता खूप रात्र झालं, पण 10 वाजले, तर झोपण्यात टायमिंग झाले माझ्या तर. ओके बाय, मग उद्या भेटू. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब. आणि जर मागचा व्हिडिओ बघितला तर तोही बघा. बाय.